नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात महादेव चाटे यूट्यूब चॅनल। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुलना करणार आहोत, एकीकडे आहेत भाजपकडून सुजय राधाकृष्ण विखे आणि दुसरीकडे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निलेश ज्ञानदेव लंके। तर मित्रांनो, या दोन्हींची तुलना करणार आहोत आपण आणि जाणून घेऊयात की या दोघांपैकी आपण कुणाला मतदान केलं पाहिजे। मित्रांनो, या व्हिडिओमधून मी कुणालाही सांगणार नाही की यांनाच मतदान करा म्हणून। मी यांची हकीकत आणि कामगिरी आपल्यासमोर मांडणार आहे। आपणच ठरवायचं आहे की तुमच्यासाठी कोणता उमेदवार योग्य आहे आणि कुणाला मतदान करायचं आहे। मित्रांनो, संपूर्ण अभ्यास करून आणि पुराव्यासोबत मी हा व्हिडिओ बनवत आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। मित्रांनो, आपण जर कुठं सरकारी नोकरी मागायला गेलो तर आपल्याला पोलीस स्टेशनमधून कॅरेक्टर सर्टिफिकेट आणायला सांगितलं जातं। जर आपल्यावर कुठला गुन्हा दाखल असेल तर आपल्याला नोकरी मिळायला खूप अडचणी येतात। तर मित्रांनो, आपण यांना मतदान करताना यांचंही कॅरेक्टर बघणं खूप महत्त्वाचं आहे। तर मित्रांनो, जाणून घेऊयात की या दोघांवरही पोलीस स्टेशनमध्ये कोणकोणते गुन्हे दाखल आहेत। मित्रांनो, नॅशनल इलेक्शनच्या mynetha.org या वेबसाईटनुसार सुजय विखेंवर एकही गुन्हा दाखल नाही। मित्रांनो, मला हे पाहून खूप आश्चर्य वाटलं, कारण असं कुठंतरीच पाहायला मिळतं। तर दुसरीकडे मित्रांनो, निलेश लंकेंवर वेगवेगळ्या कलमांतर्गत जवळपास 20 ते 22 गुन्हे दाखल आहेत। मित्रांनो, हे जर सर्व कलम मी वाचत बसलो तर व्हिडिओ खूप लांब होईल। मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट आपल्याला दाखवत आहे, आपण सर्व पाहून घ्या। मित्रांनो, निलेश लंकेंच्या या कलमांमध्ये कलम 395 डकैती, कलम 325 गंभीर दुखापत करणे, कलम 324, 332, 506 अशा गंभीर गुन्ह्यांचाही समावेश आहे। मित्रांनो, निलेश लंकेंवर हे गुन्हे अहमदनगर जिल्ह्यातील सुपा व पारनेर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आले होते। तर मित्रांनो, या मुद्द्यामध्ये सुजय विखेंवर एकही गुन्हा दाखल नसल्यामुळे सुजय विखे यामध्ये पास होतात। मित्रांनो, यानंतर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, शिक्षण। चला तर मग जाणून घेऊयात या दोघांचंही शिक्षण काय झालेलं आहे ते। मित्रांनो, सुजय विखे हे डॉक्टर आहेत। मित्रांनो, त्यांचं शिक्षण झालेलं आहे MCH न्यूरोसर्जरी DY पाटील मेडिकल कॉलेज पुणे येथून। त्यानंतर मित्रांनो, सुजय विखेंचं मास्टर ऑफ सर्जरी इन जर्नल सर्जरी MS झालंय प्रवरा मेडिकल ट्रस्ट रुरल मेडिकल कॉलेज लोणी तालुका राहता जिल्हा अहमदनगर येथून। तर दुसरीकडे निलेश लंके हे ग्रॅज्युएट आहेत। मित्रांनो, निलेश लंके यांचं BA इन पॉलिटिकल सायन्स झालेलं आहे यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी नाशिक येथून। मित्रांनो, या शिक्षणाच्या मुद्द्यातही सुजय विखे निलेश लंकेंच्या पुढं आहेत। मित्रांनो, परंतु निलेश लंकेंना यात कमी समजू नये, कारण निलेश लंकेंचं जे शिक्षण झालेलं आहे ते राजकारणासाठी अतिशय योग्य आहे। त्यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो, यांचा इतिहास आणि कामगिरी। मित्रांनो, सुजय विखे हे त्यांच्या 4 पिढ्यांपासून राजकारणात आहेत। पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते। 2019 साली सुजय विखे काँग्रेसमधून BJP आले आणि जवळपास 281,474 मतांनी विजयी झाले। तर दुसरीकडे मित्रांनो, निलेश लंके यांचे वडील शिक्षक होते। निलेश लंके स्वतःच्या हिमतीवर राजकारणात आलेले आहेत आणि निलेश लंके हे स्वतःच्या हिमतीवरच यश मिळवत आलेले आहेत। मित्रांनो, पारनेर विधानसभा मतदारसंघात 2019 साली निलेश लंके जवळपास 45,000 मतांनी निवडून आले होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून। मित्रांनो, दोघांचाही इतिहास पाहिला तर दोघंही स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलत आलेले आहेत। 2019 सुजय विखे हे काँग्रेसमधून BJP आले, तर निलेश लंके सुरुवातीला शिवसेनेमध्ये होते। शिवसेनेतून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले। राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर निलेश लंके अजित पवार गटाकडे गेले आणि आता अजित पवार गटाकडून ते शरद पवार गटाकडे आले आणि इलेक्शनसाठी शरद पवार गटाकडून आता ते उभे आहेत। मित्रांनो, कोरोना काळामध्ये निलेश लंकेंनी लोकांची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली आहे। रुग्णांसाठी निलेश लंकेंनी कोरोना सेंटर उभारले होते आणि त्यांच्या सेंटरमध्ये एकही रुग्ण मयत झाला नाही। उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी निलेश लंकेंच्या या कोविड सेंटरची दखल घेतली होती। विरोधी पक्षातून तसेच सर्व नेत्यांनी या कोविड सेंटरला उपस्थिती दर्शवली होती।
या कोविड सेंटरमध्ये निलेश लंके स्वतः राहत होते मित्रांनो. कोरोना काळामध्ये कोविड सेंटरमध्ये राहणं म्हणजे जोक नव्हता मित्रांनो. आपण पाहिलं असेल की उद्धव ठाकरे कोरोना काळात मुख्यमंत्री असताना घराच्या बाहेर एकही दिवस निघत नव्हते. मित्रांनो, कोरोना काळामध्ये रुग्णांची सेवा करायला खूप हिम्मत लागते मित्रांनो. निलेश लंके हे कोविड सेंटरमध्ये उपस्थित राहून रुग्णांची स्वतः सेवा करत होते. ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता निलेश लंके यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे. निलेश लंकेंच्या या कामाला विरोधकांनी पब्लिसिटी स्टंट म्हणलं होतं मित्रांनो. परंतु अशी सेवा करायला खूप हिम्मत लागते मित्रांनो, याला पब्लिसिटी स्टंट म्हणता येत नाही. मित्रांनो, अहमदनगरच्या म्हणजेच अहिल्यानगरच्या जनतेने खूप दशकांपासून BJP लाच मतदान केलेलं आहे आणि BJP चीच सत्ता अहमदनगरमध्ये काही दशकांपासून आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, अहमदनगरच्या विकासाबद्दल बोलायचं झालं तर अहमदनगरच्या बसस्टँडसमोर जो उड्डाण पूल झालेला आहे तो एक नवीन झालेला आहे आणि तोही आत्ता अलीकडच्या काळामध्ये. काही बायपास झालेले आहेत, काही शहरांना हायवे झालेले आहेत. मित्रांनो, अहमदनगर शिर्डी हा जर महामार्ग पाहिला तुम्ही तर खूप वर्षापासून उकरून ठेवलेला आहे. त्याचं कामही व्यवस्थित झालेलं नाही. एक साईड फक्त चालू आहे, 4 पदरी रोड आहे तो आणि एक साईड फक्त वाहतूक चालू असते काही काही ठिकाणी. खूप वर्षापासून त्याचं काम रखडलं आहे तर BJP याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि आता खूप उशीर झालेला आहे. मित्रांनो, इतक्या दशकापासून BJP अहमदनगरमध्ये सरकार असूनही हा रस्ता खराबच आहे, आणखीनही त्याचं काम पेंडिंग आहे. त्यानंतर मित्रांनो, बीडहून अहमदनगरला येणारा कडा आष्टी जामखेड हा जो महामार्ग आहे तोही खराबच आहे मित्रांनो. अजूनही त्याची सुधारणा झालेली नाही. काम सुरू केलं या रस्त्याचं पण ते काम अजूनही पेंडिंग आहे. रस्त्याचं कसलंही काम चालू नाही. त्यानंतर बीडहून अहमदनगरला येण्यासाठी दुसरा एक रस्ता आहे मित्रांनो, आमळनेर मार्गे. या मार्गाने आल्यानंतर ज्यावेळेस बीड जिल्हा संपतो आणि नगर जिल्हा सुरू होतो, नगर जिल्हा सुरू झाला कीच खराब रस्ता सुरू होतो मित्रांनो. मित्रांनो, BJP काळामध्ये सर्व महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या भारतात नंबर एक रस्ते झालेले आहेत. परंतु नगर जिल्ह्याचे भरपूर रस्ते अजूनही खराब आहेत मित्रांनो. मी स्वतः फिरलेलो आहे त्या रस्त्यांनी. आणि नगर शहरातही फिरलात मित्रांनो तर आपल्याला असं जाणवणार नाही की या शहराचा विकास झालेला आहे. खूप दशकांपासून जर जनता BJP लाच मतदान करत येत असेल आणि अजूनही नगरचा मनावा तसा विकास झालेला नसेल तर मित्रांनो, अहमदनगरच्या जनतेनं यावेळेस विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ आपल्या सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा. सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे मतदान करतेवेळी त्यांना याची मदत होईल. तर मित्रांनो, ही होती काही माहिती अहमदनगर लोकसभा इलेक्शन 2024 उमेदवार सुजय विखे आणि निलेश लंके यांची. तर मित्रांनो, आता ही माहिती ऐकून आपल्यालाच ठरवायचं आहे की आपल्यासाठी कोण योग्य आहे आणि आपणच विचार करून यावेळेस मतदान करायचं आहे. आपल्याला मी एवढंच सांगेल की सर्वांनी मतदान करा. एक एक मत आपलं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. सर्वांनी 100% मतदान करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद मित्रांनो.